A, a. Ai. Yes. B, b. Badak. K, k. Kanidar. K, k. Kamang. G, g. Gokaltu. Ha. अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप। बोला बोला। पुरवणी मागण्यांवरती चर्चा करत असताना वैद्यकीय शिक्षण आणि औषध द्रव्य विभाग बाब क्रमांक 353 विविध शासकीय वैद्यकीय आणि दंत वैद्यक महाविद्यालयांसाठी अतिरिक्त निधीची तरतूद करण्याची ठरवलेली आहे। आता या सगळ्या मागण्यांची ज्यावेळेला मान्यता आपण देतोय त्यावेळा या वेळेला राज्याच्या वैद्यकीय शिक्षण मंत्री पदावरती कोल्हापूरचे नामदार हसन मुश्रीफ साहेब आहेत आणि अनेक वर्ष कोल्हापूरच्या सीपीआर साठी वेगळ्या पद्धतीच्या सुविधांची सातत्याने मागणी आमच्या सगळ्यांच्याकडून होत असते। माझी या निमित्ताने सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री अरे या सगळ्यांच्याच माध्यमातून माझी विनंती अशी आहे की वेगवेगळ्या पद्धतीच्या अत्यंत चांगल्या पद्धतीच्या घोषणा सन्माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी घेतलेले आहेत। विशेषतः एसटीची ज्या पद्धतीची घोषणा केली आणि 50% महिलांना मोफत अशा पद्धतीची घोषणा केल्यानंतर खरं तर एसटी एका बाजूला आर्थिक अडचणीतून बाहेर आल्याने लोकांची खूप चांगली सोय झाली। ज्या पद्धतीनं आरोग्य विभागामध्ये सुद्धा सगळ्याच्या सगळ्या 100% माफी दिली सगळ्या एकूण सगळ्या फीज माफ केल्या त्यामुळे सुद्धा लोकांच्या मध्ये खूप चांगल्या पद्धतीनं सगळ्या पीएससी आणि सगळ्या आरोग्य विभागाच्या यंत्रणेमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीच्या सुविधा घेण्यासाठी अनेक लोक पुढे येतात। आता त्याच धर्तीवरती जर काही आपल्याकडची सगळी वैद्यकीय शिक्षण विभागातली ज्या सगळ्या हॉस्पिटल्स असतील त्यांना सुद्धा जर 100% माफी दिली तर निश्चितपणानं अनेक शहरी भागामध्ये असणाऱ्या सगळ्या वैद्यकीय शिक्षण विभागातल्या सर्व हॉस्पिटल्सचा लाभ सर्वसामान्य लाभार्थ्यांना होईल आणि त्याचा निश्चितपणानं महाराष्ट्रातले अनेक सगळे जे पेशंट्स असतील सगळे ग्रामीण विशेषतः शहरी भागातले सगळेच्या सगळे जे पेशंट्स असतील त्यांना त्याचा उपयोग होणार आहे। वेगवेगळ्या पद्धतीच्या सुविधांसाठी सातत्यानं सीपीआर कोल्हापूरची मागणी आमच्या सगळ्या लोकांच्याकडून होत असते आणि आता अलीकडे नामदार हसन मुश्रीफ साहेब सुद्धा या विभागाचे मंत्री झाले त्यामुळे आमच्या कोल्हापूरच्या अपेक्षा वाढलेत। त्यातल्या 3 मुद्द्यांवरती निश्चितपणानं आमची मागणी असणार आहे। एक पहिला सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता अलीकडच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं तिथं सेंट्रल क्लिनिकल लॅब्स पाहिजे आज छोट्या छोट्या तपासण्यांच्यासाठी सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीनं अनेक तपासण्यांच्यासाठी आमच्या सगळ्या लोकांना बाहेर जावं लागतं लोकांना परवडत नाही परंतु पर्याय असत नाही आणि अशा सगळ्या गोष्टींच्यासाठी ही जर काय सीसीएल लॅब जर झाली तर निश्चितपणानं त्याचा उपयोग होणार आहे त्यामुळे निश्चित या मागणीचा विचार व्हावा अशा पद्धतीची विनंती मी करतो। या सगळ्यांबरोबर सोनोग्राफी मशीन असेल ते अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या सगळ्यांच्यासाठी अतिशय आवश्यक आहे। आता या सगळ्या गोष्टी जितक्या महत्वाच्या आहेत तेवढंच डायलिसिसचं युनिट सुद्धा महत्वाचं आहे। या डायलिसिस युनिटमध्ये ज्या पद्धतीनं एका बाजूला यंत्रणा पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला स्टाफ पाहिजे या दोन्हींचा अतिशय चांगल्या पद्धतीचं जर कॉम्बिनेशन केलं तर खऱ्या अर्थानं सीपीआर कोल्हापूर हे कोल्हापूर शहरातलंच नव्हे तर जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांच्यासाठी अत्यंत उपयुक्त होईल आणि त्या दृष्टिकोनातून निश्चितपणानं निर्णय घेऊन भविष्य काळामध्ये सीपीआर कोल्हापूरच्या माध्यमातून अनेक सगळ्या पेशंट्सना अतिशय चांगल्या पद्धतीचे लाभ मिळवून द्यायच्या दृष्टिकोनातून ज्या भूमिका आणि भावना आपण सगळेजण मांडतोय त्या सगळ्याच्या सगळ्या अतिशय उपयोगाला येतील अशा पद्धतीची विनंती मी करतो। खरं म्हणजे हे सगळे गोष्टी बघत असताना अनेक गोष्टींच्या उणीवा सुद्धा आहेत आणि त्या सगळ्या उणीवांच्या वरती सुद्धा जर काय आपण बोट ठेवलं नाही तर निश्चितपणे या सगळ्या यंत्रणांचा उपयोग होणार नाही। सीपीआर मध्ये असणारा एकूण स्टाफ त्या स्टाफ मध्ये असणाऱ्या एकूण पदांची भरतीसाठी सातत्यानं विशेषतः क आणि ड मध्ये असणाऱ्या ज्या काय पद निर्मिती आणि पद भरतीसाठी सातत्यानं गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी। ताज्या घडामोडींसाठी आरके न्यूजच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका।